अजिंठा बुलढाणा या महामार्गावरती जळकी फाटा, जाळीचा देव, मळफाटा, बुलढाणा नाका या चारही चेकपोस्टवरील अजिंठा ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक किरण आहेर आणि पारत ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक शंकर शिंदे, धाड पोलीस ठाण्याचे दिनेश झांबरे, बुलढाणा जिल्ह्याचे SP त्याचबरोबर जिल्हाधिकारी या सर्वांच्या आदेशानं या चेकपोस्टवर पोलीस कर्मचारी श्रीकृष्ण रहाणे, सुभाष मांटे, योगेश शेळके, दाऊद शेख आणि जाळीचा देव चेकपोस्टवरील भगतसिंग राजपूत पोलीस कर्मचारी आणि जळकी फाटा येथील जालना पोलीस त्याचबरोबर मानसिंग बावरे आदी कर्मचारी, शिक्षक, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, तलाठी आणि पोलीस बांधवांसह सर्वच लोक रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून कोरोना महामारीच्या संकटाला रोखण्यासाठी काम करत आहेत. प्रत्येक वाहनाला ते चेक करतात, त्यात टू व्हीलर, फोर व्हीलर आणि टवाळखोरपणा करणाऱ्यांना लगाम लावण्याचं काम करत असल्याचंही दिसून येत आहे. काही नागरिक, पुढारी, पोलीस कर्मचारी यांच्याशी उद्धट भाषा आणि आरेरावीची भाषा वापरून पोलीस बांधवांना अपमानित करत असल्याचंही या ठिकाणी सांगितलं जात आहे. दरम्यान फक्त अत्यावश्यक सेवा यांना पासेस किंवा परवाने असल्याचंच त्यांना त्या चेकपोस्टवरून परवानगी देण्यात येत असल्याचंही दिसतंय. तसेच विदर्भात बुलढाणा जिल्ह्यात नागरिकांनी प्रवेश करू नये असं आवाहन देखील नागरिकांना करण्यात येत आहे. दरम्यान त्याबाबत जनजागृती पोलीस बांधवांच्या माध्यमातूनही करण्यात येते. यावेळेस तोंडाला मास्क लावणं, सोशल डिस्टन्सिंगचा वापर करणं, सॅनिटायझरचा वापर करणं, सुरक्षित अंतर ठेवणं, कोरोनापासून सर्वांनीच आपला बचाव करणं याबाबत पोलीस बांधव वारंवार जनजागृती करत असल्याचंही मळफाटा चेकपोस्टवरील धाड पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस सुभाष मांटे यांनी आज 24 तासशी बोलताना सांगितलंय. कोविडचा प्रभाव पाहता, प्रसार पाहता शासनाने बुलढाणा जिल्ह्यात माननीय जिल्हाधिकारी मॅडम तसेच माननीय SP साहेब यांच्या आदेशान्वये बुलढाणा जिल्ह्यात कोविडचा प्रसार जास्त प्रमाणात होऊ नये म्हणून आपल्या बुलढाणा जिल्ह्याच्या सीमा या बंद करण्यात आलेल्या आहे येण्या जाण्यासाठी विनाकारणच्या लोकांसाठी. त्यामुळे आमचा इकडे धाड पोलिसांचा जो वर्कलोड आहे यामुळे वाढलेला आहे आणि आम्हाला जनतेने सहकार्य करावे आणि विनाकारण फिरू नये, पास असेल आणि महत्त्वाचे काम असेल तरच यावे. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, आज 24 तास, धावडा, जालना. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.